आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी। मग वाट कसली बघताय, आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। देवगडमध्ये श्री स्वामी समर्थ भक्त परिवाराचे संस्थापक सचिव नंदकुमार पेडणेकर यांच्या पुढाकारातून कोकणसाद लाईव्ह आणि मालवणी अरोमा समूहाच्या सहकार्याने आयोजित करण्यात आलेल्या देऊळ बंद 2 या मराठी चित्रपटाच्या विशेष प्रदर्शनाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे। पाहूयात। श्री स्वामी समर्थ आज देवगडच्या थिएटरमध्ये देऊळ बंद 2 हा सिनेमा या ठिकाणी आम्ही पाहिला। शेतकऱ्यांच्या जीवनावर एक प्रकाश टाकणारा, आत्महत्याग्रस्त अशा शेतकऱ्यांच्या जीवनावर प्रकाश टाकणारा, त्यातून रोखणारा हा एक सिनेमा छान होता। आणि हा सिनेमा आम्हाला या ठिकाणी दाखवण्याची संधी वटवृक्ष देवस्थान, महेश इंगळे सर, नंदकुमार पेडणेकर सर, दैनिक कोकणसाद आणि मालवणी अरोमा मसाला यांच्या संयुक्त उद्यमाने हा देऊळ बंद 2 हा सिनेमा आम्हाला या ठिकाणी पाहण्याची संधी दिली। या सर्वांचे आम्ही आभारी आहोत। तसं पाहिलं तर आमचे स्वप्नील यांनी आम्हाला हा सिनेमा पाहण्यासाठी खास आमंत्रण दिलं आणि त्यांनी या सिनेमाचा खूप चांगला आनंद घेतला। सर्वांचे अत्यंत आभारी। नमस्कार, जय सद्गुरू श्री स्वामी समर्थ। धन्यवाद श्री इंगळे साहेब, श्री पेडणेकर साहेब, कोकणसाद लाईव्हचे आपले पत्रकार श्री लोकेश साहेब आणि मालवणी अरोमाचे आमचे मित्र श्री शिरोडकर साहेब। आम्हाला संधी दिलात, प्रत्यक्ष देवाचा अनुभव दिलात आणि आम्हाला मोफत शो दिलात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद। ह्या पिक्चरामधून, या चित्रपटामधून आस्तिकता नास्तिकता यामधलं जे अंतर आहे आणि आपण कशा पद्धतीने जगलं पाहिजे, माणूस म्हणून कसं जगलं पाहिजे आणि माणसामधला देव कसा शोधायचा आणि नंतर आपण देवापर्यंत कसं पोचायचं हे यांनी दाखवलेलं आहे। धन्यवाद ह्या चित्रपटाचे निर्माते आणि सगळे टीम। खरंच चित्रपट पाहण्यासारखा आहे आणि ह्या माणसांनी आम्हाला हा चित्रपट मोफतमध्ये उपलब्ध करून दिला, त्याबद्दल धन्यवाद। नंतर शेवटी जाता जाता देऊळ बंद 2ची सुद्धा आपल्याला घोषणा केलेली आहे। याच्यामध्ये सुद्धा भरपूर उत्सुकता आम्ही तो सुद्धा पाहणार आणि त्याची उत्सुकता असल्यामुळे तुम्ही सुद्धा तो पिक्चर पाहावा ही नम्र विनंती। धन्यवाद। दिली होती खूप छान आहे आणि देऊळ बंदचा असा एक अनुभव आला की स्वप्नील लोकांच्या माध्यमातून आज सकाळी तसं ठरवलं होतं की आज सुट्टी आहे तर आज सिनेमा बघण्यासाठी जावं, पण स्वामींच्या कृपेने आणि स्वप्नील लोकांच्या माध्यमातून वटवृक्ष देवस्थान चे महेश इंगळे, नंदकुमार पेडणेकर आणि दैनिक कोकणसाद आणि मालवणी अरोमा मसाला यांच्या संयुक्त विद्यमानाने आपल्या देवगड नगरपंचायती हद्दीमध्ये आज कंटेनर थिएटरमध्ये आज देऊळबंद हा प्रदर्शित केला गेला। तर त्या अनुषंगाने स्वप्नील लोके यांचं तर आधी पहिलं मनापासून आणि या सगळ्या संस्थांचं पण मनापासून आभार की स्वप्नील लोकेंचा 1-2 वाजता मला फोन आला की मॅडम येत आहे का, आमच्या ट्रस्टच्या माध्यमातून आणि या संस्थाच्या माध्यमातून आम्ही कंटेनर थिएटरमध्ये आम्ही एक सिनेमा दाखवतो आहे देऊळबंद हा। तर काही विचार न करता मी 3च्या शोला तिथे आले, म्हणजे अगदी मनात एक विचार होता आणि तो विचार त्यांच्या माध्यमातून हा प्राधान्य झाला। त्याच्यावर खूप एक छान अनुभव आला आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून हा प्रदर्शित केलेला पिक्चर आहे। खास करून स्नेहलताई यांचं कामसुद्धा उत्कृष्ट आहे। चांगले कर्म केले तर चांगलं फळ मिळतं, शांत संयम आणि सगळं राहिलं तर स्वामी नेहमी पाठीशी उभे राहतात, त्याचा एक खास अनुभवसुद्धा नेहमी आहे। बस एवढं सांगेन, पण आज दिलेल्यासाठी स्वप्नील लोके यांचा खरं मनापासून आभार मानते। स्वामी भक्तांच्या भरभरून मिळालेल्या प्रतिसादानंतर आणखीन एक शोचं लवकरच आयोजन केलं जाणार असल्याचंही यावेळी आयोजकांच्या वतीने सांगण्यात आलं।